मुलगा होणं तुझा नाही बाबांचा हातात आहे म्हणून मुलाला वाचवा. मुलगा हवा होता मला पण एका पाठोपाठ एक काय काय जन्माला आले. स्त्री भ्रूण हत्या आणि स्त्रीला समाजात मिळणारे दुय्यम स्थान या गंभीर समस्यांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न म्हणजे मोकळा श्वास हा चित्रपट. कांचन धर्माधिकारी दिग्दर्शित मोकळा श्वास या चित्रपटात शरद पोंक्षे, प्रतीक्षा लोणकर, मृण्मयी देशपांडे, नेहा गद्रे, ज्योती सुभाष, ऐश्वर्या तुपे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मुलाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या एकनाथ जगताप यांच्या पदरी कुसुम, अंजू आणि मीना या तीन मुलीच. एकनाथची बायको सावित्री नेहमी स्वतःला दोषी मानते की ती त्यांना मुलगा देऊ शकली नाही. एकनाथ आपल्या तीन मुलींचा भयंकर तिरस्कार करतो, त्यांना मारहाण करतो. तीनही मुली त्याच्या त्रासाला वैतागलेल्या आहेत. पुढे मुलींची वय लग्नाची होत असताना सावित्री पुन्हा एकदा गरोदर राहते आणि पुढे एकनाथला मुलगा होतो. दरम्यानच्या काळात त्यांची मधली मुलगी अंजू घर सोडून मुंबईत निघून जाते आणि फिल्म इंडस्ट्रीत आपलं करिअर नव्याने सुरू करते. बऱ्यापैकी यशस्वीही होते. मुलग्याच्या आगमनाने एकनाथ खुश होतो, परंतु त्याच वेळी त्याच्या दोन मुली कुसुम आणि मीना विष पिऊन आत्महत्या करतात आणि चित्रपट पुढे सरकतो. सर्वांचे अभिनय उत्तम आहेत. चित्रपटाचं कथानक समस्येचं वास्तविक पण नाटकी चित्रण करतं. मिलिंद इंगळेंचं संगीत छान वाटतं. तांत्रिक बाबतीतही चित्रपट पडद्यावर छान दिसलाय. प्रत्येक प्रसंगासाठी पार्श्वसंगीत ठेवून प्रसंगाची व्यापकता वाढविण्याचा नाटकी प्रयत्न फार काळ सहन होत नाही. फिल्म इंडस्ट्रीतील वंगाळ माणसं, चावट नजरेचा शेजारी आणि दुकानाचा मालक यांसारखी पात्र इथेही आहेत. नवीन असं काही नाही. बाबांविरुद्ध मुलींनी केलेली प्रतिक्रिया ही अपेक्षित वाटते. स्त्री भ्रूण हत्येसारख्या गंभीर समस्येचाही हॅपी एंडिंग होतो हे कुठेतरी खटकतं. त्यामुळे कदाचित त्या समस्येची गंभीरता कमी होते की काय असं वाटतं. परंतु भावनिक पातळीवर प्रेक्षकांना चित्रपट अपीलिंग वाटेल असं म्हणता येईल. सध्या वाजत असलेल्या भ्रूण हत्येच्या समस्येचं भावनिक चित्रण पाहायचं असेल तर हा चित्रपट नक्की पहा. राष्ट्रीय मराठी तर्फे मोकळा श्वास या चित्रपटाला आम्ही देतोय 2 स्टार्स. एक हिरव हिरव स्वप्न डोळ्यात.